या ठिकाणी आम्ही जे उमेदवार आहे ते बाळासाहेब थोरात मधुकराव पिचडांचा मी उमेदवार आहे. मित्रांनो, एक उमेदवार सांगतो, मी थोरातांचा आणि पिचडांचा उमेदवार आहे. परंतु सदाशिव अण्णा लोखंडे हा हे उमेदवार आपला झेंडेचा उमेदवार आहे. हा या ठिकाणी भाऊसाहेब थोरात आणि मधुकराव पिचड हे दोन माणसं त्यांना मतदान करतील. मित्रांनो, या ठिकाणी सदाशिव अण्णा लोखंडे सर्वसामान्य जनतेचा उमेदवार आहे. भाऊसाहेब कामत 5 वर्ष त्या ठिकाणी आमदार आहे. ज्या माणसाने जयंतराव सदाने संघ धोकेबाजी केली, जयंतराव सदानेच्या पाठीमध्ये खंडीर खुपसला, ज्या जयंतराव सदाने त्यांच्या बायकोला नगराध्यक्ष केला, त्या भाऊसाहेब कामत या दुकानावर बसून त्यांचं बोट धरून त्यांना विधानसभेमध्ये नेला. अशा जयंतराव सदानेच्या बायकोला पाडण्याचं काम या भाऊसाहेब कामेंनी केलं. हा धोकेबाज उमेदवार, एक चोर उमेदवार, एक इनामदारी उमेदवार, ज्यांनी 10 कोटी नाकारले, ज्याने आयुष्यभर धोकेबाजी बना केला, आणि दुसरा ज्याने आयुष्यभर सैराम करून माया केली, असे 3 उमेदवार आपल्या समोर आहे. मित्रांनो, या ठिकाणी सदाशिव अण्णा लोखंडे पाहिलं असेल, अन्नधान्याचा प्रश्न असेल, पाठ पाणीचा प्रश्न असेल, सर्वसामान्य जनतेचे प्रश्न असतील, त्या जनतेच्या प्रश्नासाठी लढणारा एक लढाऊ लोकप्रतिनिधी या ठिकाणी आपल्या संघ आहे. म्हणून मी आपल्या सगळ्या कार्यकर्त्यांना विनंती करतो, होऊ असलेल्या 19 तारखेच्या निवडणुकीमध्ये आपण सर्वांनी तन मन धनाने सदाशिव अण्णा लोखंडे यांच्या धनुष्यमानाच्या चिन्हावर बटन दाबा आणि अण्णांना प्रचंड बहुमताने विजय करा, एवढंच आपल्याला आवाहन करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद. या ठिकाणी आलेल्या सर्व मान्यवरांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. अर्थात आलेल्या सर्व मान्यवरांना विनंती, आपण आपला या ठिकाणी 2 ते 3 मिनिटांमध्ये मनोगत व्यक्त करायचं आहे. या ठिकाणी माननीय भाजपा युवा मोर्चाचे जिल्हा अध्यक्ष सचिन तांबे यांना विनंती करतो की त्यांनी या ठिकाणी आपलं मनोगत व्यक्त करावं. 2 मिनिटं आपण सर्वांना विनंती आहे की 2 ते 3 मिनिटात आपलं मनोगत व्यक्त करावं. सन्माननीय व्यासपीठ आणि समोर उपस्थित असणारे सर्व महायुतीचे कार्यकर्ते आणि मतदार बंधू भगिनींनो, आपल्या सगळ्यांना माहित आहे येत्या 29 तारखेला मतदान आलेलं आहे आणि भारतीय जनता पार्टी, शिवसेना, रासप, महाआघाडीचे उमेदवार सदाशिवराव लोखंडे हे निवडणुकीला उभे आहेत आणि या निवडणुकीसाठी आपण सर्वजण कार्यकर्ता म्हणून, मतदार म्हणून संपूर्ण मतदारसंघामध्ये अतिशय जोरदार असा प्रचार सुरू केलेला आहे. प्रचार इतका मोठ्या प्रमाणावर झालेला आहे की समोरचे उमेदवार संपूर्णपणे आता झाकून गेलेले आहे. सगळ्या लोकांपुढे आता फक्त सदाशिवराव लोखंडे यांचा धनुष्य बाणच त्या ठिकाणी जात आहे. अशा प्रकारची संपूर्ण परिस्थिती निर्माण झालेली आहे. मित्रांनो, माझी तुम्हाला सगळ्यांना विनंती आहे, ही जी निवडणूक आता होत आहे, ही निवडणूक ही गल्लीतली निवडणूक नसून दिल्लीमधली निवडणूक आहे. या देशामध्ये एक असा पंतप्रधान आहे का ज्याने पाकिस्तान मध्ये जाऊन पाकिस्तानचे आतंकवादी अटकेत उद्ध्वस्त केले, अशी हिंमत आणि क्षमता असणारे एकच पंतप्रधान, ते म्हणजे नरेंद्र मोदी. आणि या नरेंद्र मोदींना पुन्हा एकदा आपलं पंतप्रधान करायचं आहे. आणि नरेंद्र मोदींना जर परत पंतप्रधान करायचं असेल तर खासदार सदाशिव लोखंडेंना आपल्याला या ठिकाणी निवडून द्यायचं आहे. आपल्या सगळ्यांना माहित आहे की मित्रांनो, या महाराष्ट्रामध्ये आज अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे. मी माझ्या राजकीय जीवनामध्ये पहिल्यांदा बघितलं की काँग्रेस आणि राष्ट्रवादीचे इतके बेकार हाल झाले की शरद पवार असतील, अजित पवार असतील, चव्हाण असतील, अशा सगळ्यांची या ठिकाणी इतकी दयनीय अवस्था झाली का त्यांना उमेदवार मिळणार. महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये, राजकारणामध्ये इतकी बिकट परिस्थिती आतापर्यंत राष्ट्रवादी आणि काँग्रेसची झालेली नाही. ती परिस्थिती या ठिकाणी निर्माण झाली. याचं कारण असं आहे की येणारा काळ हा महायुतीचा असणार आहे, येणारा काळ भाजपा शिवसेनेचा असणार आहे, त्याच्यामुळे अशा प्रकारची परिस्थिती निर्माण झालेली आहे. मित्रांनो, मला तुम्हाला सांगायला आनंद वाटेल, दिल्लीमध्ये आणि या भारताचं नाव जे आता संपूर्ण जगामध्ये झालेलं आहे, एक वेगळ्या प्रकारचा या ठिकाणी परिस्थिती निर्माण झालेली आहे.
आपला भारत देश या संपूर्ण जगामध्ये एक वेगळ्या प्रकारचा स्थान निर्माण केलेला आहे. मला तुम्हाला सांगायला वाटेल, आनंद वाटेल की 5 वर्षापूर्वी या संपूर्ण विश्वाचा, या भारत देशाकडे बघण्याचा जो दृष्टिकोन होता, माननीय पंतप्रधान नरेंद्रभाई मोदी यांनी संपूर्णपणे बदलून टाकला. आणि पुढच्या 5 वर्षामध्ये अशी परिस्थिती निर्माण होणार आहे की या विश्वाचं नेतृत्व हा भारत देश करेल, हा भारत देश संपूर्णपणे महासत्ता होईल, अशा प्रकारचं या ठिकाणी वातावरण माननीय नरेंद्रभाई मोदींनी केलेलं आहे. या भारत देशामध्ये मला तुम्हाला सांगायला आनंद वाटेल, आतापर्यंत झाले नाही इतके विकास कामं या ठिकाणी झाले. दलित, शोषित, वंचित, पीडित, शेतकरी, महिला यांच्यासाठी प्रामाणिकपणे आणि पारदर्शी कोणी जर काम करत असेल तर ते फक्त माननीय पंतप्रधान नरेंद्रभाई मोदी यांचं सरकार करते आणि त्याला अतिशय यशस्वी या ठिकाणी लोकांनी स्वीकारलेलं आहे. माझी तुम्हाला सगळ्यांना विनंती आहे, काँग्रेसने काँग्रेसचा जाहीरनामा काही दिवसापूर्वी या ठिकाणी प्रसिद्ध झाला. माझी तरुण मित्रांना सगळ्यांना विनंती आहे तर तुम्ही एक काळजीपूर्वक ऐका, काँग्रेसने जाहीरनामा प्रसिद्ध केला आणि जाहीरनाम्यामध्ये स्पष्ट केलं